In last lecture, we discussed about the half adder and full adder. Now, in this lecture, we discuss about the 4-bit binary adder. Now, what is meant by 4-bit binary adder? So, obviously, there is a 4-bit binary adder, 2-bit binary adder, 3-bit binary adder, then 6-bit binary adder is there, 8-bit binary adder is there. But in your syllabus, we just discuss about the 4-bit binary adder. Now, what kind of questions will ask or already asked in your board exam for this point? So, what is the question? Look at here. Explain the block diagram of 4-bit binary adder. अशा पद्धतीचा बाळांनो क्वेश्चन विचारतात बोर्ड एक्झामला. काय क्वेश्चन असतो? एक्सप्लेन द ब्लॉक डायग्राम ऑफ 4-bit binary adder. And most of time हा क्वेश्चन रिपीट सुद्धा झालाय बाळांनो. ओके, सो हा 3 मार्काला विचारला जातो किंवा 4 मार्कसाठी क्वेश्चन विचारला जातो. क्वेश्चन खूप सोपा आहे. याच्यामध्ये जे आन्सर्स लिहायचे आहेत ते खूप इझी आहेत. फक्त ब्लॉक डायग्राम लक्षात आली पाहिजे. आता ही ब्लॉक डायग्राम म्हणजेच काय? वी आर गोइंग टू यूज देअर हाफ ॲडर अँड फुल ॲडर. अदरवाइज वी कॅन डायरेक्टली यूज देअर ऑल फुल ॲडर्स. पहिल्या बीटसाठी आपण हाफ ॲडर यूज करू शकतो. ओके, किंवा पहिल्या बीटसाठी आपण फुल ॲडर पण यूज करू शकतो. सो चारीच्या चारी फुल ॲडर घ्या किंवा एक हाफ ॲडर घ्या आणि राहिलेले 3 काय घ्यायचे? फुल ॲडर घ्यायचे. So every adder gives the single bit. What I said? Every adder gives the output single bit. So whenever we can design here 4-bit binary adder. So how many bits are there? 4 bits are there. मी काय सांगतोय नीट लक्षात घ्या की ज्यावेळी आपल्याला बायनरी ॲडर डिझाइन करायचा असतो, एका बीटसाठी एक ॲडर लागतो. काय म्हणलं मी? एका बीटसाठी एक ॲडर लागतो. तो हाफ ॲडर असू दे किंवा फुल ॲडर असू दे. मोस्टली आपण फुल ॲडर्स यूज करतो कारण आपल्याला माहिती आहे की फुल ॲडर मध्ये आपण कॅरी ऍड करू शकतो. तसं आपण हाफ ॲडर मध्ये कॅरी ऍड करू शकतो का? नाही. सो ज्यावेळी आपण डायग्राम डिझाइन करणार किंवा ब्लॉक डायग्राम ड्रॉ करणार 4-bit ॲडर साठी, त्यावेळी लक्षात ठेवायचं की एव्हरी बीट कन्सिस्ट 1 ॲडर. ओके, नाउ हियर we should design the 4-bit binary adder. That means how many bits are there? 4 bits are there. किती बिट्स आहेत इथे? 4 bits आहेत. So required adder, किती required adders आहेत आपल्याला इथं? 4 adders required आहेत. हे लक्षात घ्या. If we should design their 3-bit adder, then we require their only 3-bit yes binary adder, we require their 3 adders. If we should design their 2-bit binary adder, then we should require their 2 adders. If we should design the 8-bit binary adder, that means we required the 8 adders. हे लक्षात घ्या, आपल्याला तिथं किती adders required असणार आहेत? 8 adders required असणार. So number of bits is equals to what? The number of adders. Is it clear to all of you? So now when we can design here 4-bit binary adder, so remember that we should require here 4 adders. Now, how to design? Look at here. Simply we can draw here the adder symbol. Remember that. इथं आपल्याला काय ड्रॉ करायचं आहे बाळांनो? तर फक्त adder चे सिम्बॉल्स ड्रॉ करायचे आहेत, बाकी काही करायचं नाही. ओके, आता बघा मी 4 ॲडर्स घेतले. How many adders we should take here? 4. Why? Because this is 4-bit adder. हे लक्षात घ्या. आणि तुमच्या सिलेबसला फक्त 4-bit adderच आहे. ओके, तुमच्या सिलेबसला फक्त बाळांनो 4-bit ॲडरच आहे, लक्षात ठेवा. बाकीचे ॲडर पण आपण डिझाइन करू शकतो, पण इन युअर सिलेबस देयर इज ओनली 4-bit ॲडर अँड दॅट्स व्हाय वी डिस्कस अबाउट हियर 4-bit ॲडर. रिमेंबर दॅट. अँड इन 4-bit ॲडर वी कॅन ड्रॉ हियर द 4 ॲडर्स फॉर 4 bits. व्हॉट आय सेड? वी ड्रॉ हियर 4 ॲडर्स फॉर 4 bits. हे लक्षात घ्या. आपण इथं 4 ॲडर ड्रॉ करतोय कशासाठी? 4 बिट्स साठी. तर हा तुम्ही जो पहिला LSBचा ॲडर आहे जो राईट हँड साइडला आहे. सो दीज आर दी ॲडर्स, 4 ॲडर्स ब्लॉक वी कॅन से. आता बघा हा जो मोस्ट राईट हँडचा ब्लॉक आहे LSBचा बीट म्हणतो आपण त्याला किंवा LSBचा ॲडर म्हणा. तर इथे आपण हाफ ॲडर सुद्धा यूज करू शकतो आणि फुल ॲडर सुद्धा यूज करू शकतो.
आता हाफ ऍडर का यूज करू शकतो, कारण इथे बॅक साईडला कुठला ऍडर नाहीये, त्यामुळे इथं कॅरी जनरेट होणार नाही. लक्षात का, इथं बॅक साईडला कुठलाही ऍडर नसल्यामुळे इथं प्रिव्हियस कॅरी जनरेट होणार नाही. सो हाफ ऍडर मध्ये जर कॅरी जनरेट झाली नाही तर आपण तो डायरेक्टली बीट ऍड करू शकतो. ओके, आणि त्यामुळेच हा शेवटचा जरी तुम्ही हाफ ऍडर यूज केला तरी चालेल किंवा डायरेक्टली फुल ऍडर यूज केले तरी चालतील. ओके, तर पहिल्यांदा मी इथं हाफ ऍडर घेऊन दाखवतो, जसं तुमच्या बुक मध्ये आहे त्या पद्धतीने पहिल्यांदा मी सांगतो. ओके, आणि नंतर फुल ऍडर घेऊन कसं ड्रॉ करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. सो दिस लास्ट ऍडर वी कॅन टेक हाफ ऍडर और फुल ऍडर. हे लक्षात घ्या, मी परत रिपीट करतोय. हा जो LSB चा ऍडर आहे, मोस्ट राईट हँड साइडचा जो ऍडर आहे तो LSB चा ऍडर म्हणतो आपण त्याला, फर्स्ट बीट LSB बीट. ओके, हा आपण हाफ ऍडर घेऊ शकतो किंवा फुल ऍडर सुद्धा घेऊ शकतो. सो पहिल्यांदा ऍज पर युअर बुक वी शुड डिझाइन हिअर टेकिंग दी हाफ ऍडर. सो पहिला जो ऍडर आहे तो आपण इथं काय घेणार आहोत, हाफ ऍडर घेणार आहोत. सो सिम्पली आय कॅन राईट हिअर HA. लुक इट हिअर, HA फॉर हाफ ऍडर. देन सो हाफ ऍडर 1 वी कॅन से. त्यानंतर आपण इथं फुल ऍडर यूज करतोय. ओके, हा ऍडर 2 आहे, हा ऍडर 1 आहे. ओके, हा फुल ऍडर यूज केला आपण कारण इथून कॅरी जनरेट होणार आहे. ओके, आता फॉर एक्झाम्पल इथं मी 1+1 केलं, इनपुट बिट्स असतील 1+1. सो ऑब्विसली देर इज अ जनरेशन ऑफ कॅरी. ओके, आणि ती कॅरी ऍड करता यावी म्हणून मी इथं फुल ऍडर यूज केला. सिमिलरली इथं पण कॅरी जनरेट होऊ शकते, ती ऍड करण्यासाठी मी आणखी एक फुल ऍडर घेतो इथे, फुल ऍडर नंबर 3, आणि इथं ती कॅरी पुन्हा ऍड करण्यासाठी ऍडर नंबर 4 घेतो. सो हाऊ मेनी ऍडर्स आर देअर, 4 ऍडर्स. इथं आपण 4 ऍडर्स यूज केलेले आहेत. नाव वी शुड प्रोव्हाइड हिअर इनपुट्स. सो ऑब्विसली आपल्याला माहित आहे की मेजरली हाफ ऍडरला 2 इनपुट्स असतात. सो A आणि B लिहिलं मी इथं बघा. त्यानंतर जे आउटपुट असणार आहे कॅरी ते आपण इथं प्रोव्हाइड करणार आहोत हाफ ऍडरचं, आणि सम जे असणार आहे ते आपण इथं प्रोव्हाइड करणार आहोत. सो दिस इज द आउटपुट ऑफ सम. इथं आपल्याला ऍडिशन होऊन पहिलं बीट मिळणार आहे, अँड दिस फर्स्ट बीट इट इज कॉल्ड LSB इन दिस 4 बीट बायनरी ऍडर. हे जे पहिलं बीट आहे त्यालाच आपण काय म्हणतो, LSB म्हणतो, लिस्ट सिग्निफिकंट बीट. LSB म्हणजे काय, लिस्ट सिग्निफिकंट बीट. नाउ as like this 2 inputs, there is a full adder. So how many inputs are there, 3 inputs are there. So पहिलं इनपुट जे आहे ते कॅरीचं ऑलरेडी त्याला दिलेलं आहे. आणखी इथं मी A आणि B घेणार. सो रिमेनिंग जे 2 इनपुट्स आहेत ते कुठले आहेत, पुन्हा A आणि B. आता इथं पुन्हा A आणि B रिपीट होतोय, म्हणून मी काय करतो, याला डिस्टिंग्विश करतो. लुक हिअर, आय कॅन से दिस हाफ ऍडर इनपुट्स आर B0 अँड A0. त्याला मी काय म्हणलं, B0 आणि A0 म्हणलं. सिमिलरली इथं कॅरी जी जनरेट झाली आहे त्याला मी म्हणणार C0, आणि इथं जे सम जनरेट होणार आहे दॅट इज कॉल्ड S0, म्हणून मी याला काय म्हणलं, S0 म्हणलं. लक्षात येतं का, C0, S0, A0, B0. So these are the parameters of what, half adder. Okay, now this second full adder parameters are A, B. So I can write here A1, B1. Okay, जे काय आउटपुट असणार आहे सर इन टर्म्स ऑफ सम दॅट इज वी कॅन से S1, आणि याचं जे आउटपुट असणार आहे दॅट इज वी कॅन से C1, कॅरी 1. ओके, त्याला आपण काय म्हणणार आहोत, कॅरी 1 म्हणणार आहोत. C फॉर हिअर कॅरी, रिमेंबर दॅट, अँड S फॉर हिअर सम. S म्हणजे काय बाळांनो, सम आहे, आणि C फॉर काय आहे, कॅरी आहे, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर इथं नेक्स्ट फुल ऍडर आहे. सो पुन्हा इनपुट्स असतील, इथं 3 इनपुट्स असणार आहे त्याला बघा. C1 तर हे एक इनपुट दिलंच आपण, प्रिव्हियस कॅरी आपण इथं प्रोव्हाइड केली. ओके, पुन्हा हा A2 घेऊया, आणि हा B3, 2 इनपुट्स आहेत, A2 आणि B2 घेतले. ओके, आणि आउटपुट जे असणार आहे ते काय असणार आहे, S2 असणार आहे. नीट लक्ष द्या मी काय सांगतोय, आउटपुट जे असणार आहे ते काय असणार आहे, S2 असणार आहे. पुन्हा फुल ऍडर नंबर 4, ऍडर नंबर 4 इथं कॅरी आउट होईल, याच्यातून जी कॅरी जनरेट होईल ती पुढे आपण ऍज अ इनपुट म्हणून देणार आहोत, कॅरी 2. आणि पुन्हा याला आणखी 2 इनपुट्स असणार आहेत. दिस इनपुट्स आर कॉल्ड एज व्हॉट, A3, B3, आणि जी आउटपुटला कॅरी जनरेट होईल, पहिल्यांदा इथं सम जनरेट होईल, दॅट इज कॉल्ड S3. ओके,
आणि इथं जे कॅरी जनरेट होणार आहे C3 वी कॅन से, सो दिस इज ऍक्च्युअली दी S4 सम ऑफ 4. तो ऍक्च्युअली इथून आपल्याला दोन आउटपुट भेटणार आहेत, एक कॅरीचा आउटपुट ज्याला आपण S4 म्हणणार आहोत आणि एक ऍडिशनचा आउटपुट म्हणजे समचा आउटपुट दॅट इज कॉल्ड S3. So that is the 4-bit adder. So using this block diagram, we can add 4 bits. Look at here. Using this block diagram, we can add here 4 bits. Okay. नीट लक्ष द्या मी काय सांगतोय. हे जे सिंगल फुल ऍड्रेस आहेत याच्यामध्ये आपण 3 बिट्स ऍड करत होतो, पण ऍट अ टाइम जर 4 बिट्स ऍड करायचे असतील, हे लक्षात घ्या, ऍट अ टाइम जर 4 बिट्स ऍड करायचे असतील तो वी शुड ड्रॉ दिस काइंड ऑफ ब्लॉक डायग्राम. ओके, या पद्धतीची ब्लॉक डायग्राम आपल्याला काय करावे लागते, ड्रॉ करावे लागते. सो लुक एट हियर, देयर इज अ फर्स्ट ऍडर दॅट इज हाफ ऍडर, देन फुल ऍडर 2, देन फुल ऍडर 3 and full adder 4. So every adder consists 2 inputs A0 B0 like that, A1 B1 A2 B3 A3 B3. But in case of full adder there are 3 inputs. So जे काय हाफ ऍडर मधली कॅरी असणार इथे ती कॅरी ऍज अ इनपुट म्हणून आपण ह्या सेकंड फुल ऍडरला देणार. पुन्हा याच्यामध्ये एखादी कॅरी जनरेट झाली, आता कॅरी कधी जनरेट होईल, ज्यावेळी ए आणि बी हे 1 1 असतील. वी नो दॅट when this A and B these are 1 1, so 1 plus 1 in binary arithmetics, what is the addition? 1 plus 1 sum is 0, carry is 1, so carry will be generated here and this carry provided to as a input to next adder. ही कॅरी आपण ऍज अ इनपुट म्हणून काय करतो, नेक्स्ट ऍडरला प्रोव्हाइड करतो आणि म्हणूनच हा फुल ऍडर आहे. आणि ह्याला किती इनपुट्स असतात, 3 इनपुट्स असतात. लुक एट दिस arrow towards this full adder, that means these are the inputs of that adder. लक्षात येतं का काय सांगतोय मी, जे एरोज आहेत ते फुल ऍडर कडे आहेत, म्हणजेच ते काय आहेत, त्याचे इनपुट्स आहेत. आणि जे फुल ऍडर पासून आउट गोईंग एरोज आहेत ते म्हणजेच काय, त्याचे आउटपुट्स आहेत. सो फुल ऍडर 3 चे आउटपुट्स कुठले कुठले आहेत, तर S2 आणि C2 हे लक्षात घ्या. सिमिलरली फुल ऍडर 4 चे जे आउटपुट्स आहेत ते काय आहेत, S3 S4 आणि C3. C3 आपण काय कनेक्ट केला, ऍज अ S4 म्हणून कनेक्ट केला. ओके, आणि याचे इनपुट्स कुठले कुठले आहेत, तर C2 त्यानंतर B3 आणि A3, these are the input. Now look at here, how we can add, there is a equation to add this 4-bit binary adder. So look at here, actually आपण 4 bit plus 4 bit करणार आहोत इथं. म्हणजेच काय, तर when I can say, तर मी हे सांगितलं ऑलरेडी, S0 म्हणजेच काय, LSB आहे. What is the S0? This is the LSB, least significant bit. आणि इथं S4 जो आहे बाळांनो तो काय आहे, MSB आहे, म्हणजे मोस्ट सिग्निफिकंट बीट आहे. S4 इज नथिंग बट व्हॉट, मोस्ट सिग्निफिकंट बीट. सो जे काय आपल्याला ऍडिशन होणार आहे, त्याची जी काय सम होणार आहे ते आपल्याला कुठे भेटणार आहे, त्या डिफरंट पिन्सला, म्हणजे S0 S1 S2 S3 आणि S4. आता तुम्ही म्हणाल सर इथं 5 बिट्स आहेत, तर हे 5 बिट्स कशासाठी आहेत, जो 5वा बीट आहे बाळांनो S4, दिस इज फॉर कॅरी. एखाद्या बायनरी अरिथमॅटिक मधून जर कॅरी जनरेट झाली 4 बिट, तर ती कॅरी दाखवण्यासाठी हा 5वा बीट आहे, म्हणजेच S4 आहे, हे लक्षात घ्या. ऍक्च्युअली S0 S1 S2 आणि S3 these outputs are without carry. जर ऍडिशन मध्ये कॅरी जनरेट होत नसेल तर आपल्याला हे डायरेक्टली जे 4 आउटपुट्स आहेत समचे ते आपल्याला आउटपुट शो करतील. पण चुकून जर कॅरी जनरेट झाली, कधी जनरेट होणार आहे, ज्यावेळी लास्टचे 2 बिट जे आहेत A3 आणि B3 हे 1 1 असतील, तर ऑब्व्हियसली मोस्ट ऑफ टाइम्स काय होईल, तिथे कॅरी जनरेट होईल. लक्षात आलं. सो ज्यावेळी कॅरी जनरेट होणार आहे त्यावेळी हा बीट सुद्धा हाय असणार आहे, S4. ओके, त्यामुळे आपण ऍडिशन मध्ये काय घेतो, 5 बिट्स घेतो, म्हणजे सम मध्ये जे फायनल आउटपुट असतं त्याच्यामध्ये आपण 5 बिट्स घेतो. का घेतो, कारण कॅरी ऍडिशन मध्ये जनरेट होते आणि ती कॅरी शो करण्यासाठी आपल्याला 5वा बीट घ्यावा लागतो. पण आपण ऍडिशन करताना काय करतोय, फक्त 4 बिटची ऍडिशन करतोय, अँड दॅट्स व्हाय इट्स नेम इज 4 बिट ऍडर. जरी आउटपुट आपल्याला 5 बिट मध्ये भेटत असेल तरी आपण ऍडिशन करताना फक्त 4 बिटची ऍडिशन करणार आहे, अँड दॅट्स व्हाय इट्स नेम इज 4 बिट ऍडर. ओके, 4 बिट्स ऍड करायचे आहेत आपल्याला. सो लुक एट हियर, इन टर्म्स ऑफ A देयर आर 4 बिट्स. लुक एट हियर, A3 A2 A1 आणि A0 हे A मधले 4 बिट्स आहेत. ओके, दीज आर 4 बिट्स A इनपुट. A इनपुटचे काय आहेत, हे 4 बिट्स आहेत. त्यानंतर सिमिलरली B3 B2 B1 B0
these are 4 bits of B input. हे कशाचे आहेत? B input चे 4 bits आहेत. त्यानंतर this C0 कॅरी जनरेट होणार इथं C0, C1, C2 आणि C3. ही जी कॅरी आहे बाळांनो, तर ही C3 जी आहे ती लास्ट कॅरी आहे आणि याच्यासाठी जे सम असणार आहे बाळांनो, so this row is for carry and the addition of these 2 bits S0. पहिल्या ऍडर मध्ये आपल्याला आउटपुट भेटतं S0, त्यानंतर दुसऱ्या ऍडर मध्ये आउटपुट भेटतं S1, तिसऱ्या ऍडर मध्ये आउटपुट भेटतं S2 आणि चौथ्या ऍडर मध्ये आपण S3 घेतो आणि पुढच्या कॅरीसाठी आपण काय घेतो S4. So these are the outputs or sum, we can say sum of 4 bits. So last जो row आहे that is indicates the sum of 4 bits. So look at here. Simply we can add this A input 4 bits आणि B input 4 bits. याच्यामध्ये मी सांगितलं की A0 हा काय असणार आहे? LSB असणार आहे. Remember that. A0 is LSB and A3 is MSB. लीस्ट सिग्निफिकंट बिट काय असणार आहे? A इनपुट मध्ये A0 असणार आहे आणि MSB म्हणजे काय असणार आहे? A3 मोस्ट सिग्निफिकंट बिट इन A इनपुट. B इनपुट मध्ये दोनच इनपुट आहेत बाळांनो इथं ऍक्च्युअली A आणि B आणि जे आपण 4 बिट्स मध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. फॉर एक्झाम्पल 1100. सो दिस दॅट मीन्स व्हॉट? दी 4 बिट्स. सो वी शुड प्रोव्हाइड हियर 4 बिट्स आणि पुन्हा B इनपुट साठी आपण 4 बिट्स प्रोव्हाइड करणार. फॉर एक्झाम्पल 1001 असे बिट्स प्रोव्हाइड केले. सो ते पुन्हा काय झाले? 4 बिट्स झाले. तर त्यातलं 1001 जो लास्टचा 1 आहे दॅट इज कॉल्ड LSB अँड दॅट इज हियर B0. इथं तो काय असणार आहे? B0 असणार आहे आणि जो स्टार्टिंगचा 1 आहे 1001 ओके तो म्हणजे काय असणार आहे? MSB फॉर B इनपुट अँड वी शुड ऍड दिस टू इनपुट. सो हियर फॉर एक्झाम्पल वी कॅन कन्सिडर, लुक हियर, फॉर एक्झाम्पल मी म्हणतो इथं एक्झाम्पल म्हणून आपण कन्सिडर करूया A इनपुट साठी बिट्स घेऊया आपण. A इनपुट साठी 1100 हे बिट्स घेतले आणि B इनपुट साठी मी घेतले 1001. सो वी शुड ऍड दिस 4 बिट्स. So these 4 bits added using this 4-bit binary adder block diagram. So this is called as what? The 4-bit binary adder block diagram. So याच्यामध्ये पाहू काय होतं? हे जे 4 बिट्स आहेत ते आपण डायरेक्टली काय करू शकतो? ऍड करू शकतो विथ कॅरी. काय म्हटलं मी? विथ कॅरी आपण ते काय करू शकतो पाहू? ऍड करू शकतो. ओके अँड दॅट्स व्हाय इट इज कॉल्ड 4-bit adder. सो याच्यामध्ये लक्षात ठेवायचं जो लास्टचा बीट आहे राईट हँड साइडचा, मोस्ट राईट हँड साइडचा जो बीट असतो तो LSB असतो आणि मोस्ट लेफ्ट हँड साइडचा जो बीट असतो तो काय असतो? MSB असतो फॉर इनपुट A and input B also. So in this block diagram we can say this B0 A0 is nothing but what? LSBs. हे लक्षात घ्या. हे इनपुट A आणि B चे LSB आहेत आणि A3 B3 हे इनपुट चे काय आहेत? MSBs आहेत. हे लक्षात घ्या. A0 आणि B0 हे काय आहेत? दोन्ही इनपुटचे LSB म्हणजेच काय? लीस्ट सिग्निफिकंट बिट्स आहेत आणि म्हणजेच इथं 0 आणि 1 हे लक्षात घ्या. हे 0 आणि 1 ह्या एक्झाम्पल मध्ये 0 आणि 1 A0 म्हणजे इथं आपण 0 प्रोव्हाइड करणार आणि A is 1 B0 is 1. सो हे दोन्ही काय झाले? LSB झाले. ओके आणि MSB म्हणजेच काय? मोस्ट सिग्निफिकंट बिट. सो मोस्ट लेफ्ट हँड साइडचे बिट कुठले कुठले आहेत? 1 आणि 1. A is 1 and B is 1. सो हे झाले MSB. सो आता मी इथं बिट्स लिहितो बघा. सो हे आपण एक एक्झाम्पल घेतलंय. सो या एक्झाम्पल चे बिट्स मी आता इथं लिहितो ऍडर मध्ये. आता हा ऍडिशन कशी परफॉर्म करतोय बघा. सो फर्स्ट B0 and A0 जस्ट आय टोल्ड यू दिस B0 and A0 इज नथिंग बट व्हॉट? LSB, लीस्ट सिग्निफिकंट बिट्स. ओके सो म्हणून मी इथं लिहितो B साठी काय आहे? 1 आहे म्हणजे हा B0 झाला बाळांनो. हे लक्षात घ्या. इथं B0 आहे, B1, B2 आणि B3. सिमिलरली इथं लिहितो मी A0, A1, A2 आणि A3 आहेत. हे लक्षात घ्या. सो B0 काय आहे? 1 आहे. A0 काय आहे? 0 आहे. हे दोन्ही लिहिलं मी इथं. ओके त्यानंतर A1, B1 काय आहे? दोन्ही 0, 0 आहेत. लुक एट हियर. A1 and B1 both are 0, 0. A1 and B1 both are 0, 0 in this example. So I can write here 0, 0. Then A2, B2. A2 is 1, B2 is 0. A2 is 1, B2 is 1, B2 is 0.
तो इथं लिहिलं मी 1 and 0. बघा नीट, A2 1 लिहिला, B2 काय लिहिला 0 लिहिला. आता A3 आणि B3 बोथ आर 1 1. तो मी इथं लिहून घेतले. आता हा ऍडिशन कशी करतोय? सो ऑब्विसली देयर इज ऍडिशन ऑफ 2 बिट्स फर्स्ट. सो इथं A0 आणि B0 ची काय होणार आहे? ऍडिशन होणार आहे पहा. नीट लक्ष द्या, इथं A0 आणि B0 ची ऍडिशन होणार आहे. सो वी नो दॅट 0 plus 1 what should be the addition? So 0 plus 1 answer is 1. So sum is 1. ओके, सम काय आला? 1 आला. पण कॅरी काय असणार आहे तिथे? 0 असणार आहे, हे लक्षात घ्या. सम इज 1, कॅरी इज 0. ओके, नाव 0 plus 0 सम इज 0, सम इज 0, कॅरी इज 0. 0 plus 0 sum is 0, carry is 0. Then 1 plus 0, 1 plus 0 sum is 1, carry is 0. 1 plus 0 sum is 1, carry is 0. Again 1 plus 1, now look at here, 1 plus 1 sum is 0 but carry is 1. कॅरी काय आली? 1 आली. बाळांनो कॅरी इथं काय आली बाळांनो? बघा 1 आली, म्हणजेच हे S4 साठी असणार आहे. S4 is 1 because 1 plus 1 sum is 0 and carry is 1. So what should be the output of this example? ह्या एक्झाम्पलचं जर मी आउटपुट लिहिलं बाळांनो तर आउटपुट काय असणार आहे बघा? This output is 1 0 0 0 0. So 1 0 0 0 sorry 1 0 1 समचा आउटपुट लिहायचं आहे आपल्याला 0 1. So this is the output of this example. ओके, 1 0 1 0 0. बघा इथं S4 म्हणजे काय? MSB आहे. सो पहिल्यांदा हा लिहिला लेफ्ट हँड साइडला 1 0 1 0 1 आणि हा जो आहे S0 दॅट इज द LSB. तो राईट हँड साइडला आपण काय लिहिलं? LSB. सो पहिल्यांदा आपण LSB लिहितो, मोस्ट आपण काय म्हणतो त्याला? लिस्ट सिग्निफिकंट बिट, जो राईट हँड साइडला मोस्ट राईट हँड साइडला असतो. सो दॅट इज कॉल्ड LSB. ओके, आणखी एक एक्झाम्पल घेऊन सांगतो मी तुम्हाला. बघा आता हे एक्झाम्पल चेंज करूया आपण इथे. आता इथं आपण 1 1 1 0 घेऊया आणि इथं 0 1 0 0 घेऊया. तो हा B0 असेल, B1 असेल, B2 असेल आणि हा B3 असेल. ओके, आता मला सांगा A0 आणि B0 काय आहे तिथं? A0 आणि B0 टेल मी फास्ट, व्हॉट इज A0 आणि B0? हा गिवन एक्झाम्पल मध्ये A0 आणि B0 काय आहेत? 0 0 आहेत. व्हेरी गुड साक्षी. सो A0 इज 0, B0 इज 0. त्यानंतर A1 B1 काय आहेत? A1 किती आहे? A1 A1 B1 किती आहे? A1 1 आहे, B1 0 आहे. A1 1 आहे, B1 पण 0 आहे. व्हेरी गुड साक्षी, व्हेरी गुड नक्षत्र. त्यानंतर नेक्स्ट A2 B2 किती आहेत? A2 B2 किती आहे? व्हेरी गुड 1 1. A2 B2 1 1 आहे. नाव A3 B3 काय आहे? A3 B3 1 0. Very good all of you. 1 0. Now we are going to add these bits. Look at here. A0 B0. So A0 plus B0. What should be the answer? Sum is 0, carry is 0. बरोबर ना? Sum 0 आहे, carry 0 आहे. त्यानंतर A1 B1. A is 1, B1 is 0. So 1 plus 0. Sum is 1, carry should be 0. Carry काय आली? 0 आली. आता बघा इथे 1 plus 1 sum is 0 but carry is 1. sum 0 आली पण carry किती आली? 1 आली. साक्षी sum is 0, carry is 1. 1 plus 1 sum is 0, carry is 1. आता ही कॅरी, आता इथं बघा A3 B3 काय आहे? 1 0 आहे. तो 1 plus 0 1 आला, पण इथं कॅरी प्रेझेंट आहे बाण. तो ही कॅरी सुद्धा आपल्याला कन्सिडर करावं लागेल ऍज अ इनपुट. So 1 plus 0 here 1 and 1 plus carry 1. ओके, so 1 plus 1 पुन्हा काय झालं? सम 0 आणि कॅरी किती आली? 1 आली. इथं सम 0 येईल, कॅरी 1 येईल. So what should be the answer for this bits? या बिट साठी आन्सर काय असेल माणूस? सिम्पली अरिथमेटिक मध्ये तर 1 0 0 1 0 हे आन्सर असेल याचं. 1 0 0 look at here 1 0 0 1 0. So that is the answer of this 4-bit binary. A3 B3 बरोबर आहे की? A3 B3 1 and 0 आहे.
1 and 0 ऍड होणार. ओके, रिपीट करतो. सो लुक इट हियर. फॉर A3 B3 देयर इज अ MSB 1. A3 म्हणजेच काय, MSB आहे तो 1 आहे आणि B3 काय आहे 0 आहे. सो इथं 1 0 लिहिलं. आता प्रिव्हियस ऍडर मधून कॅरी जनरेट झाली. प्रिव्हियस ऍडर मधून कॅरी जनरेट झाली आणि ऍज अ इनपुट ती नेक्स्ट ऍडरला गिव्हन केली आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ही कॅरी ऍज अ इनपुट आपल्याला कन्सिडर करायची आहे. तो इथं 1 + 0 1 झालं ह्याची ऍडिशन, पण देयर इज अ प्रिव्हियस कॅरी ऑल्सो प्रेझेंट, हे लक्षात घ्या पाहणो. इथं प्रिव्हियस कॅरी सुद्धा आहे प्रेझेंट आणि ही सुद्धा आपल्याला ऍड करायची आहे, कारण फुल ऍडर मध्ये 3 इनपुट्स असतात. ओके, आणि ही जी कॅरी आली ती प्रिव्हियस इनपुट मधून आलेली आहे किंवा प्रिव्हियस ऍडर मधून आलेली कॅरी आहे. ओके, कारण इथं 1 + 1 काय होतं, सम 0 होती, कॅरी प्रेझेंट होती 1 आणि ही कॅरी ऍज अ इनपुट म्हणून आपण नेक्स्ट ऍडरला गिव्हन केली. सो इथं A3 B3 1 आणि 0 आहे. सो आन्सर इथं 1 + 0 काय येणार आहे, 1 येणार आहे. बट वी शुड ऑल्सो कन्सिडर द प्रिव्हियस कॅरी हिअर. अँड व्हॉट इज द प्रिव्हियस कॅरी, 1. सो 1 + 1 अगेन sum is 0 and carry is 1. What I said, 1 + 1 sum is 0 and again carry is 1. So we can write this carry as a S4. So this is the MSB, most significant bit 1, then 0 0 1 0, and this last 0 is nothing but what, the LSB, least significant bit. It is clear to all of you? So explanation मध्ये तुम्हाला काय लिहायचंय बघा. You should first draw this block diagram, remember that, and in explanation you should take this kind of examples. एक्सप्लेनेशन मध्ये पाहून तुम्हाला काय लिहायचं आहे, या पद्धतीचे एक्झाम्पल्स घ्यायचे आहेत आणि ते सिम्प्लिफाय करून सांगायचे. ओके, इन वर्ड सुद्धा तुम्ही लिहू शकता. जर 4 मार्कासाठी क्वेश्चन असेल तर लक्षात घ्या 2 एक्झाम्पल घ्यायचे, आणि जर 3 मार्क्ससाठी क्वेश्चन असेल तर फक्त 1 एक्झाम्पल घ्यायचं. आता मी इथं तुम्हाला 2 एक्झाम्पल घेऊन दाखवलं. ओके, आणि लिहिताना कसं लिहायचं बघा, इथं लिहिलं तरी चालेल तुम्ही, म्हणजे ते आणखी इफेक्टिव्ह होईल. इथं लिहिताना म्हणजे कसं, आता फॉर एक्झाम्पल मी इथं लिहिलंय तेच मी इथं लिहितो बघा. A3 A2 A1 A0 म्हणजे A इनपुट्स काय आहेत, 1 1 1 0 सेकंड एक्झाम्पल प्रमाणे, आणि B चे इनपुट्स काय आहेत 0 1 0 0. तो अशा पद्धतीने लिहायचं आहे तुम्हाला एक्झाम मध्ये. 0 + 0 0, 1 + 0 1. इथं कॅरी जनरेट झाली का नाही, 1 + 1 सम 0. आता इथं कॅरी जनरेट झाली, हे लक्षात घ्या. ही कॅरी कुठली आहे, तर C2 कॅरी आहे. ओके, पुन्हा इथं 1 + 0 1 1 + 1 पुन्हा इथं कॅरी जनरेट झाली. ही जी कॅरी आहे ती कुठली आहे, C3 कॅरी आहे, आणि ही पुन्हा ऍज अ सम म्हणून आपण ऍज इट इज खाली लिहितो. सो दॅट इज द आन्सर. ओके, सो दिस इज S0, this one is S1, this third 0 is S2, this fourth 0 is S3, and this last one is nothing but what, S4. Okay, so in your exam you should write like this. ओके, तुम्हाला या पद्धतीने लिहायचं आहे, लक्षात घ्या. ओके, सो पहिल्यांदा तुम्हाला हे इन अल्फाबेट्स लिहायचं आहे, ऍडिशन. तो A0 A1 A2 A3 असं लिहून घ्यायचं फॉर एक्झाम्पल, आणि त्याच्या खाली फॉर एक्झाम्पल म्हणून 2 एक्झाम्पल्स काय करायचे, सॉल्व्ह करायचे. सो दॅट इज द एक्सप्लेनेशन ऑफ दिस 4 बिट ऍडर. आणखी इन डिटेल्स मध्ये लिहिताना काय लिहायचं, सो 4 बिट्स ऍडर मध्ये किती ऍडर्स असतात, 4 ऍडर्स असतात. ओके, 4 बिट ऍडर मध्ये किती ऍडर्स असतात, 4 ऍडर. सो एव्हरी बिट कन्सिस्ट 1 ऍडर. हे एक्सप्लेनेशन मध्ये लिहायला विसरू नका, एव्हरी बिट कन्सिस्ट 1 ऍडर. ओके, जर आउटपुटला आपल्याला 1 बिटचा आउटपुट भेटत असेल तर प्रत्येक बिट हा काय कन्सिस्ट करतो, 1 ऍडर कन्सिस्ट करतो. सो जर 4 बिटचा आउटपुट असेल म्हणजे 4 बिट बायनरी ऍडर असेल म्हणजे 4 बिट्स आपल्याला ऍड करायचे आहेत. सो त्यावेळी आपल्याला किती ऍडर्स रिक्वायर्ड आहेत बाळू, 4 ऍडर्स रिक्वायर्ड आहेत, हे लक्षात घ्या. ओके, सो दिस इज द एक्सप्लेनेशन ऑफ दिस ऍडर. मग त्याच्यामध्ये पुन्हा तुम्ही लिहू शकता पुढे जाऊन की या हाफ ऍडर मध्ये जी कॅरी जनरेट होते ती पुढं नेक्स्ट ऍडरला दिली जाते ऍज अ इनपुट. सो ज्या ऍडर मध्ये कॅरी जनरेट होईल सो ती कॅरी ऍज अ इनपुट म्हणून नेक्स्ट ऍडरला काय केली जाते, गिव्हन केली जाते. सो हे पण तुम्ही डिटेल्स मध्ये लिहू शकता. आणि जी काय आपल्याला ऍडिशन भेटणार आहे ती काय असणार आहे, S0 S1 S2 S3 म्हणजे सम भेटणार आहे. ऍडरचा सम म्हणजेच काय, आउटपुट आहे. and whatever carry is there, this carry is added to next adder. जी काय कॅरी जनरेट होईल बाळू ती आपण नेक्स्ट ऍडर मध्ये ऍड करू शकतो. सो जसं मी स्टार्टिंगला सांगितलं की इथं हाफ ऍडरच्या ऐवजी आपण फुल ऍडर युज करू शकतो. फक्त काय चेंज करायचं आहे, इथं फुल ऍडर लिहायचं FA, पण आपल्याला माहिती आहे की फुल ऍडरला किती इनपुट्स असतात बाळू,
फुल ऍडरला इनपुट्स किती असतात 3, इथं 2 झाले. आता तिसरं जे इनपुट आहे ते आपण काय करतो नेहमी ग्राउंड करतो, म्हणजे दिस ऑलवेज दी ग्राउंडेड, दॅट मीन्स इट ऑलवेज दी 0. हे लक्षात घ्या, जे तिसरं बीट आहे इनपुटचं फुल ऍडर साठी, जर इथं मी फुल ऍडर यूज केला तर फुल ऍडर 1, तर इथं फक्त ग्राउंड शो करायचं, म्हणजे हे बीट नेहमी काय असणार आहे 0 असणार आहे, कारण इकडं कुठला ऍडर नाही आहे, त्यामुळे इथं कॅरी जनरेट होण्याचा प्रश्न नाही. कशाला? सो इथं तुम्ही हाफ ऍडर सुद्धा लिहू शकता किंवा फुल ऍडर सुद्धा लिहू शकता. जर फुल ऍडर लिहिलं की हे एक्स्ट्रा कनेक्शन ड्रॉ करायला विसरू नका, दोन्ही डायग्राम करेक्ट आहे. युजिंग हाफ ऍडर ड्रॉ केली तर हे कनेक्शन प्रोव्हाइड करायची गरज नाही, पण जर इथं तुम्ही फुल ऍडर यूज केला तर यू शुड प्रोव्हाइड युअर कनेक्शन, दॅट इज ग्राउंडेड कनेक्शन. इज इट क्लिअर टू ऑल ऑफ यू? समजले सगळ्यांना? ऍडरचं फंक्शनिंग कळालंय? याच्यामध्ये काय डाऊट आहे? All of you understood 4-bit adder? Okay. Now next point, the inverter, XOR inverter we can say. आपण त्याला काय म्हणतो? XOR inverter म्हणतो बाळांनो. तर हा XOR inverter काय असतो किंवा XOR गेट आपण ऍज अ इन्व्हर्टर म्हणून यूज करू शकतो का? दॅट इज द क्वेश्चन. कॅन वी यूज दी XOR गेट ऍज अ नॉट गेट? नॉट गेट म्हणून आपण तो यूज करू शकतो का? जसं आपण नॉर गेट, युनिव्हर्सल गेट जे आहे, नॉर गेट आणि नॅन्ड गेट, त्याचा यूज करून आपण बाळांनो नॉट गेट डिझाईन केलं होतं. पण XOR गेट ऍज अ इन्व्हर्टर म्हणून आपण यूज करू शकतो का? तर नेक्स्ट पॉइंट आहे XOR गेट ऍज कंट्रोल्ड इन्व्हर्टर. आपण हा कंट्रोल्ड इन्व्हर्टर म्हणून यूज करणार आहोत. तर याच्यासाठी तुम्हाला XOR गेटचं ट्रूथ टेबल माहित पाहिजे. XOR गेटचं ट्रूथ टेबल काय सांगतं? इफ देर आर 2 इनपुट्स and these inputs are A and B, suppose if A is equals to 0, B is equals to 0, जर A आणि B इथं लिहितो मी इन शॉर्ट, A आणि B जर 0 0 असेल, व्हॉट शुड बी द आउटपुट? 0. A आणि B 0 1 असेल, व्हॉट शुड बी द आउटपुट? 1. 1 0 असेल तर 1 आणि 1 1 असेल तर 0. सो दॅट इज द आउटपुट ट्रूथ टेबल ऑफ व्हॉट? XOR गेट. वी नो दॅट. Now how we can use this XOR gate as a inverter? Look at here. So ज्यावेळी आपण XOR गेट ऍज अ इन्व्हर्टर यूज करणार, हा सिम्बॉल जरा मी डाऊनवर्ड डायरेक्शनला ड्रॉ करतो अशा पद्धतीनं, किंवा असाही ड्रॉ करा, काही फरक पडत नाही. तर बघा इथे यामध्ये एक इनपुट दिलं मी A आणि दुसरं जे इनपुट आहे पाहणं B, हे नेहमी मी काय करणार? हाय ठेवणार, म्हणजे लॉजिकली 1. व्हॉट आय सेड, दिस B इज ऑलवेज हाय, or we can say it is logically 1. At that time this XOR gate behave like as a inverter. हा XOR gate काय म्हणून बिहेव होईल बाळांनो? इन्व्हर्टर म्हणून बिहेव होईल. XOR gate इन्व्हर्टर म्हणजेच काय? तो जे काही इनपुट असेल त्याचं काय करेल? कॉम्प्लिमेंट करेल. सो लुक हियर, दिस इज XOR gate inverter. So whenever we can provide here input A 0, जर मी इथं इनपुट A बाळांनो 0 प्रोव्हाइड केलं तर B नेहमी हाय आहे, B is always equals to 1, and if I am providing here 0 as a input A, then what should be the output? Look at here, A 0 आहे, B 1 आहे, output काय असणार आहे? 1 असणार. Okay, output is equals to what? 1. So look at here, we can provide here 0, we are getting there 1. So that is the inversion of input. Okay, आपण B हा काय केलाय बाळांनो? कंपल्सरी हाय केलाय. So B is always connected with what? High signal, or B is always logically 1. आणि त्याच वेळी हा काय होईल? इन्व्हर्टर म्हणून बिहेव होईल. एक तर आयदर A करा किंवा B करा, असं नाही की बाबा Bच करायचंय. जर A केला तर B तुम्ही ऍज अ इनपुट म्हणून प्रोव्हाइड करणार, सिंगल इनपुट. ओके, A जर कंपल्सरी हाय केला तर B ला तुम्ही काय प्रोव्हाइड करणार? इनपुट प्रोव्हाइड करणार, आणि त्याचं तुम्हाला काय भेटेल? इन्व्हर्जन भेटेल. नाउ लुक एट हियर, व्हेन आय कॅन प्रोव्हाइड हियर 1, A is equals to 1. So what should be the output? A is 1, B is 1. So this condition, look at here, A is 1, B is 1. Output should be equals to what? 0. That means we are providing here input A 1, we are getting there 0. That means the inversion of what? The input. इथं काय झालं बाळांनो? इनपुटचं इन्व्हर्जन झालं. लक्षात येतं? आणि जर A 0 असेल म्हणजे ही कंडिशन आणि B 1 असेल तर आउटपुट काय भेटलं? 1 भेटलं. So using these two condition we can use this XOR gate as a inverter.
हे लक्षात घ्या. ज्यावेळी बी हाय असणार आहे, तुम्ही ए सुद्धा हाय ठेवू शकता. ज्यावेळी ए हाय ठेवाल त्यावेळी तुम्ही ह्या दोन कंडिशन यूज करणार. लक्षात आलं? ए जर कंपल्सरी हाय ठेवला आणि बी ला इनपुट प्रोव्हाइड केलं, सो यू शुड यूज देअर दिस कंडिशन. म्हणजे बी 0 असेल तर आउटपुट 1 भेटेल, बी 1 असेल तर आउटपुट काय भेटेल? 0 भेटेल. सो दॅट इज द XOR इन्व्हर्टर. ओके, नाव वी कॅन ड्रॉ हिअर 4 बिट XOR इन्व्हर्टर. आता इथे 4 बिट साठी मी ड्रॉ करू शकतो का? करू शकतो. तर मला फक्त 4 XOR ड्रॉ करायचे आहेत. हे सिंगल इनपुट साठी झालं होतं. जर आता मला 4 बिट अप्लाय करायचे आहेत आणि त्या 4 बिटचं मला काय घ्यायचं आहे? कॉम्प्लिमेंट घ्यायचं आहे किंवा इन्व्हर्जन घ्यायचं आहे, त्यावेळी मी किती XOR गेट ड्रॉ करणार? 4 XOR गेट. अंडरस्टँड? इफ आय वॉन्ट टू डिझाईन 4 बिट इन्व्हर्टर, लुक इट हिअर, तर मला त्यावेळी काय करायचं आहे? 4 XOR गेट ड्रॉ करायचे. सो लुक इट हिअर हाव. तो इथं मी लिहितो आणखी 4 बिट इन्व्हर्टर सुद्धा आपण म्हणू शकतो युझिंग XOR. त्याला आपण काय म्हणू शकतो? 4 बिट इन्व्हर्टर युझिंग XOR. तर आता बघा नीट, इथं मी 4 XOR गेट ड्रॉ करतो. हा पहिला XOR गेट आहे MSB चा, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे, आणि इथे चौथा मी ड्रॉ केला. याच्यामध्ये एक गोष्ट काय करायची आहे? बी इज कंपल्सरी हाय. सो मी सगळी बी शॉर्ट करतोय इथे आणि ते काय करतोय? लॉजिक 1 ला कनेक्ट करतोय. नीट लक्ष द्या. दिस बी इज कनेक्टेड विथ व्हॉट? लॉजिकली 1. सो हा B0 असेल, B1 असेल, B2 असेल आणि हा B3 असेल. हे सगळे मी काय केलेत? हाय केलेत. बी इज हाय. ओके, म्हणजे लॉजिकली 1 केले मी, तर हाय लिहितो. कारण जर तुम्हाला XOR गेट ऍज अ इन्व्हर्टर म्हणून ड्रॉ करायचं असेल, तो बी इज ऑलवेज इक्वल्स टू व्हॉट? 1 किंवा ए इज इक्वल्स टू 1 घ्या, म्हणजे बी चं काय होईल? कॉम्प्लिमेंट होईल. ओके, नाव वी आर प्रोव्हाइडिंग ऍज अ इनपुट हिअर ए. तो हा A0 आहे. सेकंड इनपुट जे असणार आहे दॅट इज A1. थर्ड इनपुट जे असणार आहे दॅट इज A2 आणि फोर्थ जे इनपुट असणार आहे दॅट इज A3. सो लुक इट हिअर, व्हेनेवर दिस A इज इक्वल्स टू 0, A1 इज इक्वल्स टू 1. आता फॉर एक्झाम्पल सगळे 0 घेतो मी इथं, A1, A2, A3, म्हणजे हे 4 बिट झाले. सो ऑल बिट्स आर 0 0 0. सो आर गेटिंग देअर कॉम्प्लिमेंट ऑफ दिस बिट्स. हा याच्यातला हा A0 आहे, हा A1 आहे, हा A2 आहे आणि हा A3 आहे. आणि मी जर हे बिट्स प्रोव्हाइड केले तर आउटपुटला मला काय भेटणार आहे? सो आय एम गेटिंग हिअर 1 1 1 1. सो दॅट इज द आउटपुट. सो आय कॅन से दिस इज Y0, Y1, Y2 आणि Y3. सो दिस इज द आउटपुट ऑफ व्हॉट? दिस 4 बिट XOR गेट इन्व्हर्टर. ओके, हे 4 बिटचं XOR गेट इन्व्हर्टर आहे आणि त्याचा आउटपुट काय असणार आहे भावनो? दी कॉम्प्लिमेंट ऑफ इनपुट. इनपुट काय होते? 0 0 होते, तर मला इथं कॉम्प्लिमेंट भेटलं 1 1 1. बिकॉज दिस सिंगल XOR गेट बिहेव लाईक एज अ व्हॉट? इन्व्हर्टर. का हा इन्व्हर्टर म्हणून बिहेव करतोय? कारण आपण बी कंपल्सरी काय ठेवलाय? हाय ठेवलाय. लक्षात आलं? बी इज कंपल्सरी हाय. ओके, तो चेंज करायचा नाहीये, तो 1च असणार आहे लॉजिकली, तरच तो इन्व्हर्टर म्हणून बिहेव होईल. आणि त्याच्यामध्ये 2च कंडिशन येतील, आयदर A0 और 1. जर आता हा ए मी 1 1 केला, हे सगळे ए मी 1 1 केले. सेकंड एक्झाम्पल, ऑल एज आर 1 1 1. लुक इट हिअर. देन व्हाट हॅपन? व्हेन दिस एज आर 1 1 1, then again we can take here complement of this one. So we are getting there 0 0 0 0 0 0 and 0. So these are the output. Okay, very good Sakshi. So it is clear to all of you. 4-bit inverter using XOR gate. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे पाहणं इथे, तर XOR गेटचं जर तुम्हाला इन्व्हर्टर म्हणून बिहेव करायचं असेल तर त्यातला एक कुठलाही इनपुट नेहमी काय ठेवायचा? हाय, म्हणजे लॉजिकली 1 ठेवायचा. आयदर बी और ए. बी का घेतला? कारण आपल्याला ते ए ऍज अ इनपुट म्हणायला सोपं जातं. तुम्ही ए सुद्धा घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. ए इज हाय, देन यू कॅन प्रोव्हाइड इनपुट टू बी. लक्षात आलं? त्यावेळी इनपुट कुठं प्रोव्हाइड करायचं? बी ला प्रोव्हाइड करायचं. आणि ए कंपल्सरी काय असणार आहे? हाय असणार. तरी सुद्धा आउटपुट जे भेटेल तुम्हाला ते काय भेटणार आहे? इन टर्म्स ऑफ इन्व्हर्जन, इन टर्म्स ऑफ कॉम्प्लिमेंट. सो हा कन्सेप्ट आपण पुढच्या कन्सेप्ट मध्ये यूज करतो, त्यासाठी मी हे सांगितलं. आणि हे महत्वाचं सुद्धा, याच्यावर सुद्धा क्वेश्चनिंग झालेलं आहे. प्रिव्हियस एक्झाम मध्ये याच्यावर क्वेश्चन विचारला होता, ड्रॉ अँड एक्सप्लेन दी 4-bit इन्व्हर्टर युझिंग XOR गेट. लक्षात आलं? All of you understood this part? It is clear to all of you? Any doubt is here? Any doubt is here?
ओके, सो नाव नेक्स्ट अँड लास्ट पॉइंट इन दिस टॉपिक. भावनो या टॉपिक मधला शेवटचा पॉइंट आहे. दिस इज लास्ट पॉइंट. Adder, 4-bit adder and subtractor. Most of time this question will be asked the board exam for 4 marks. हे लक्षात घ्या. 4 मार्कासाठी भावना हा क्वेश्चन बऱ्याच वेळा रिपीट झाला. आणि हा क्वेश्चन म्हणजेच काय तर एक्सप्लेन दी 4-bit adder and subtractor. एक्सप्लेन 4-bit adder and subtractor. आता इथं आपण ऍडर आणि सबट्रॅक्टर हे दोन्ही बघणार आहोत भावनो. हे लक्षात घ्या. 4-bit adder and subtractor. इथे आपण दोन्ही बघणार आहोत ऍट अ टाइम. म्हणजे ऍडिशन आणि सबट्रॅक्शन. आता जो प्रिव्हियस आपण पहिला पार्ट बघितला तो फक्त 4-bit ऍडर होता. आता इथं जो आपण ड्रॉ करणार आहोत दॅट इज कॉल्ड 4-bit ऍडर आणि सबट्रॅक्टर. ओके, सो याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 4 ब्लॉक्स ड्रॉ करायचे आहेत. आणि इथं ड्रॉ करताना आपण सगळे फुल ऍडर्स ड्रॉ करणार आहोत. हे नीट लक्षात घ्या. इथं आपण 4 ब्लॉक्स ड्रॉ करताना हे सगळे काय करणार आहोत तर फुल ऍडरच ड्रॉ करणार आहोत. हे नीट समजून घ्या. सो दिस इज फर्स्ट ब्लॉक. तो मी MSB पासून स्टार्ट करतो म्हणजे जरा सोपं जाईल. तो हा एक ब्लॉक आहे. इथे एक ब्लॉक आहे फुल ऍडरचे. हे सगळे जे ब्लॉक्स ड्रॉ करतो मी दॅट इज द सिम्बॉल ऑफ फुल ऍडर. इथे एक ब्लॉक आहे आणि इथे एक ब्लॉक आहे. या चारही ब्लॉकचा आउटपुट आपल्याला माहिती आहे. हा S0 आहे, S1 आहे, S2 आहे आणि हा S3 आहे. इथं कॅरी ऍज अ इनपुट आपण प्रोव्हाइड करतो. आता हे सगळे फुल ऍडर्स आहेत बाळा. फुल ऍडर 1, फुल ऍडर 1, फुल ऍडर 2, फुल ऍडर 3 आणि हा फुल ऍडर 4. आणि लास्टची कॅरी आहे दॅट इज S3 and S4. ओके, इथं आपल्याला हा फुल ऍडर आहे म्हणजे इथं आणखी एक इनपुट आपल्याला प्रोव्हाइड करायचं. ते इनपुट काय असणार आहे ते मी सांगतो इथं. आता बघा पहिल्यांदा म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे इथं आपल्याला सगळे XOR गेट इन्व्हर्टर्स कनेक्ट करायचे. फॉर बी साठी मी इथं काय करणार आहे XOR गेट इन्व्हर्टर प्रोव्हाइड करणार आहे. नीट लक्ष द्या. आय एम प्रोव्हाइडिंग हिअर XOR गेट इन्व्हर्टर फॉर बी इनपुट. म्हणजे हा B0 झाला, हा B1 झाला. ओके, इथं हा झाला B2, त्यानंतर हा आहे B3. ओके, हे सगळे XOR गेट्स आहेत बाळांनो. XOR गेट 1, XOR गेट 2 जसं आपण मगाशी बघितलं सेम XOR गेट इथे यूज केलेले आहेत. सो B0 साठी एक XOR गेट यूज केला. सो दिस इज XOR गेट 1, 2 फॉर B1 आणि जो तिसरा आहे तो कशासाठी आहे B2 साठी आहे. ओके, थर्ड वन इज फॉर B2. हा तिसरा जो आहे तो B2 साठी आहे आणि जो लास्ट आहे दॅट इज फॉर B3. ओके, सो लुकडी किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की इथं B1 B0 लिहिण्याच्या ऐवजी इथं दुसराही पॅरामीटर लिहू शकता कन्फ्युजन होऊ नये म्हणून. इथं मी X0 लिहितो. X0, X1, X2 आणि हा X3 आहे. ओके, कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी इथं लिहितो X0, X1, X2 आणि X3. आता ह्याच्यातला जो एक इनपुट आहे XOR गेट मधला तो कंपल्सरी आपल्याला हाय करायचा आहे. व्हॉट इज द रिझन? कारण आपण हा ऍज अ इन्व्हर्टर म्हणून यूज करणार आहे. ओके, जर आपल्याला हा इन्व्हर्टर म्हणून यूज करायचा असेल तर तो कंपल्सरी हाय करायचा किंवा 0 केल्यानंतर काय होतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे इथे. आता बघा इथं आणखी एक इनपुट असतं दॅट इज कॉल्ड A3. इथं पण आपल्याला आणखी इनपुट द्यायचं आहे दॅट इज कॉल्ड वी कॅन से B3. सो XOR गेटचं जे दुसरं इनपुट आहे त्याला आपण काय म्हणणार आहे B. आणि फुल ऍडरचं जे दुसरं इनपुट असणार आहे दॅट इज कॉल्ड A. म्हणजे हा A2 असेल, B2 असेल. B2 जो आहे तो XOR गेटच्या सेकंड इनपुटला आपण इथं प्रोव्हाइड केला. नीट लक्ष द्या बाळांनो. इथे सेम कंडिशन. हा B1 A1 आहे आणि B1 जो आहे तो XOR गेटचं सेकंड इनपुट आहे. A1 B1 इथं प्रोव्हाइड केलं. सिमिलरली इथे A0 आणि हा B0 प्रोव्हाइड केला. नीट लक्ष द्या.
जे ए चे इनपुट्स आहेत ते आपण डायरेक्टली फुल ऍडरला प्रोव्हाइड केले. व्हॉट आय सेड, दिस ए इनपुट्स आर डायरेक्टली प्रोव्हाइडेड टू फुल ऍडर. ओके. आणि जे बी ऍज अ इनपुट आपण प्रोव्हाइड करणार आहोत, जसं आपण 4 बिट ऍडर मध्ये बघितलं, तर हे बी इनपुट जे कुठं प्रोव्हाइड करणार आहोत आपण, तर एक्सऑर गेटच्या सेकंड इनपुटला. तर इथं आपण एक्सऑर गेटचं कॉम्बिनेशन युज केलंय फॉर दी इन्व्हर्जन पर्पज. ओके. त्या इनपुटचं इन्व्हर्जन करण्यासाठी म्हणजे 1s कॉम्प्लिमेंट घेण्यासाठी आपण काय केलं, इथं इन्व्हर्जनचं फंक्शनिंग युज केलं. आता ऍक्च्युअली इथं जे आपण सबस्ट्रॅक्शन करणार आहोत दॅट इज युझिंग 2s कॉम्प्लिमेंट कन्सेप्ट. काय म्हणलं मी, जी इथं सबस्ट्रॅक्शन करायची आहे ती युझिंग काय करायची आहे, 2s कॉम्प्लिमेंटने करायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल इथं जो बीट आहे तो मी काय घेतो, सब असं म्हणतो, कारण जर सबस्ट्रॅक्शन करायचं असेल तर मला हा इनपुट काय ठेवायचा आहे, हाय. ओके. आणि जर सबस्ट्रॅक्शन मला ऍडिशन करायचं असेल देन ऍट दॅट टाइम आय कॅन टेक देअर इनपुट 0. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळी हा मी सब 0 करणार त्यावेळी ऍडिशन परफॉर्म होईल, आणि ज्यावेळी मी हा सब 1 करणार म्हणजे त्या एक्सऑर गेटचा प्रत्येक बीट मी काय करतोय, एक सिंगल बीट हाय करतोय, म्हणजे एक्सऑर गेट इन्व्हर्टर म्हणून वर्क होणार. सो ज्यावेळी मी सब 1 करणार इट परफॉर्म लाईक अ सबस्ट्रॅक्टर. सो हा जो सबचा स्विच आहे, म्हणजे हे जे सबचं कनेक्शन मी इथं प्रोव्हाइड केलंय, तर बघा इथं मी पहिली कॅरी प्रोव्हाइड केली युझिंग दिस सब. सो दिस इज C0 वी कॅन से. ओके. हा C1 आहे, हा C2 आहे, हा C3 आहे, आणि हा C4 घेऊया आपण इथे. फॉर एक्झाम्पल S0 म्हणजेच काय, LSB आहे. इथं तुम्हाला ऍडिशन पण भेटेल आणि सबस्ट्रॅक्शन पण भेटेल. आणि हा S4 म्हणजेच काय, MSB आहे. लुक इट हियर, युझिंग दिस फिगर, using this 4 bit adder and subtractor you can add the 4 bits as well as you can subtract the 4 bits. म्हणजे इथं तुम्ही 4 bit ची सबस्ट्रॅक्शन पण करू शकता आणि 4 bit ची ऍडिशन पण करू शकता. What is the important thing? At that time whenever you can perform their addition using this block diagram, at that time this sub is equals to what, 0. हे जे मी सब घेतलंय ते काय पाहिजे, 0 पाहिजे. and if you should perform here the subtraction using the same block diagram, at that time the sub is equals to 1. त्यावेळी सब इज इक्वल्स टू काय पाहिजे, 1 पाहिजे. नीट लक्ष द्या, मी पुन्हा सांगतोय, ज्यावेळी तुम्हाला या ब्लॉक डायग्रामचा यूज करून ऍडिशन करायचे असेल त्यावेळी हा सब इज इक्वल्स टू काय पाहिजे, 0 पाहिजे. आणि ज्यावेळी तुम्हाला ह्या सेम ब्लॉक डायग्रामचा यूज करून सबस्ट्रॅक्शन करायचे असेल त्यावेळी हा सब इज इक्वल्स टू काय पाहिजे, 1 पाहिजे. सो व्हॉट काइंड ऑफ क्वेश्चन्स विल बी आस्क्ड in this point? Look at here, काय क्वेश्चन्स असतात या पॉइंट साठी. एक्सप्लेन दी 4 bit adder and subtractor using the block diagram. काय क्वेश्चन असतो, एक्सप्लेन दी 4 bit adder and subtractor using the block diagram. सो याच्यामध्ये दोन पद्धतीचे ऑपरेशन्स लिहायचे तुम्हाला, दोन स्टेप्स मध्ये. पहिली स्टेप असणार आहे when sub is equals to 0. so when sub is equals to 0, at that time remember that this block diagram perform the addition. ज्यावेळी सब इज इक्वल्स टू 0 असणार आहे त्यावेळी ही जी काय ब्लॉक डायग्राम आहे ती काय परफॉर्म करणार आहे, ऍडिशन. and when sub is equals to 1, at that time this block diagram consists the subtraction. त्यावेळी ही ब्लॉक डायग्राम काय करेल, सबस्ट्रॅक्शन करेल. आता नीट बघा, ज्यावेळी सब इज इक्वल्स टू 0 असणार आहे म्हणजे त्या एक्सऑर गेटचे बाकीचे सगळे इनपुट काय असणार आहे, दुसरा इनपुट जो आहे तो काय असणार आहे, 0 असणार आहे. when we can say sub is 0, so that is sorted with what, this XOR gate input, म्हणजे हा कॅरी सुद्धा काय असेल, at that time 0 असेल. so XOR gate one input is always equals to what, 0 when sub is 0, as well as this carry 0 is also 0. now look at here how it will be perform the addition. आता बघा, ज्यावेळी मी इथं B2 देणार, X0 आहे. आता बघा XOR गेटला आपण मागच्या वेळी बघितलं लास्ट पॉइंट मध्ये, ज्यावेळी आपण हा हाय करतो आणि A0 देतो त्यावेळी आउटपुट 1 भेटतं, आणि ज्यावेळी A1 देतो त्यावेळी आउटपुट काय भेटतं, 0 कॉम्प्लिमेंट भेटतो. पण ज्यावेळी हा B मी काय करतोय, 0 करतोय, त्यावेळी मला आउटपुट काय भेटतंय, when I can provide here 1, I am getting same output. 1 दिला तर 1 भेटणार ज्यावेळी B0 असणार आहे त्यावेळी. ओके. आणि ज्यावेळी मी इथं 0 प्रोव्हाइड करणार, लुक इट हियर, 0 0 आउटपुट शुड बी इक्वल्स टू 0. लुक एट दिस कंडिशन, 0 0 असेल आउटपुट काय असतं, 0 असतं एक्सऑर गेटचं, आणि 0 1 असेल तर आउटपुट काय असतं, सॉरी 1 0 असेल तर आउटपुट काय असतं, 1 असतं. सो हियर दिस इज फॉर ए and दिस इज फॉर बी. सो बी कंपल्सरी 0 घेतलाय, बी कंपल्सरी 0 घेतला, इथे बी कंपल्सरी 0 आहे. सो जे काय तुम्ही इथं इनपुट प्रोव्हाइड करणार तेच आउटपुट असणार.
So if you are providing here 0, you are getting 0. If you are providing here 1, you are getting output 1. Remember that. Okay. So that is the XOR gate when B is compulsory equals to 0. आणि ज्यावेळी B is equals to 1 असणार त्यावेळी इट बिहेव लाईक एज अ व्हॉट इन्व्हर्टर. सो इथं मी B काय केलाय म्हणजे इथं जो XOR गेटचा सेकंड इनपुट आहे तो काय बाळांनो 0 आहे. म्हणजे जे काय तुम्ही इथं B प्रोव्हाइड करणार तेच तुम्हाला ऍज अ XOR गेटचा आउटपुट म्हणून भेटेल. सो फॉर एक्झाम्पल सपोज B0 इज इक्वल टू 0, सो आय एम गेटिंग हिअर X0 ऑल्सो 0. लक्षात येतं का काय सांगतो मी. आणि जर B0 1 असेल तर व्हॉट इज द X0 1च असणार. हे नीट लक्षात घ्या. सो इथं सिम्पली ऍडिशन परफॉर्म होणार आहे कारण हा जो बीट असणार आहे तोच बीट तुम्हाला ऍज अ इनपुट म्हणून इथे भेटणार आहे. ओके. सो आपण जसा 4 बीट ऍडर बघितला होता सेम वर्किंग फंक्शन इथं असणार आहे. सो दॅट इज द फर्स्ट स्टेप. ओके. नाव व्हॉट इज द सेकंड स्टेप. लुक हिअर. सेकंड स्टेप महत्वाची आहे कारण ऍडिशन आपण ऑलरेडी बघितलं की 4 बीट ऍडर मध्ये कशी ऍडिशन होते. सो त्याच पद्धतीने ऍडिशन होणार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की सब त्यावेळी काय असणार आहे 0 असणार. आता ज्यावेळी सब इज इक्वल टू 1 असणार आहे दॅट इज द सेकंड स्टेप in this operation. When sub is equals to 1, so this all bits of XOR gate becomes 1 and that means this XOR gate now behave like as a what inverter. हे सगळे बीट XOR गेटचे काय झाले 1 1 झाले कारण सब 1 आहे. म्हणजेच हा आता XOR गेट काय म्हणून बिहेव होईल इन्व्हर्टर म्हणून बिहेव होईल आणि ही कॅरी जी आहे आपण ती ऍड करणार आहे. म्हणजे हा 1 इथं सुद्धा येणार आहे. म्हणजे इथं काय होतं बाळा ऍक्च्युअली 1s कॉम्प्लिमेंट होतं. आता बघा जर मी इथं पहिल्यांदा बघा काय दिलं B0 B1 B2 आणि B3 हे इनपुट्स आहेत. XOR गेटचं सेकंड इनपुट आहे B3 B2 B1 आणि B0. हे जर मी 0 0 0 0 दिलं look here these all bits are suppose 0 0 0 0 then what happen I am getting here first complement म्हणजे x0 x1 x2 आणि x3 काय भेटेल आपल्याला कॉम्प्लिमेंट भेटेल 1 1 1 1 भेटेल आणि पुन्हा आपल्याला हा C0 जो आहे तो ऍड करायचा आहे म्हणजे दॅट इज द 1s कॉम्प्लिमेंट. इथं काय होतं बाळा ऍक्च्युअली 1s कॉम्प्लिमेंट होतं हे सॉरी 2s कॉम्प्लिमेंट होतं. 1s कॉम्प्लिमेंट पहिल्यांदा होतं and after that there is we can add again 1, so that is 2s complement. So whatever subtraction will be done here, so that is using 2s complement subtraction. लक्षात येतं का इथं जी सबस्ट्रॅक्शन होते बाळांनो ती कशामुळे होते तर 2s कॉम्प्लिमेंट सबस्ट्रॅक्शन चा यूज करून ती सबस्ट्रॅक्शन होते. आणि ती 2s कॉम्प्लिमेंटची सबस्ट्रॅक्शन करण्यासाठी पहिल्यांदा आपण या बी बीटचं काय घेतो इन्व्हर्जन घेतो. म्हणजे x0 x1 x2 आणि x3 हे जे आहेत ते काय आहेत इन्व्हर्जन फॉर्म आहेत. म्हणजेच काय बी जर 0 घेतला तर x0 काय असेल 1 असेल when sub is equals to 1. हे लक्षात घ्या. B1 जर 1 घेतला तर x1 काय असेल 0 असेल कारण दुसरं XOR गेटचं इनपुट जे आहे ते काय आहे बाळांनो हाय आहे. सिमिलरली इथं B2 जर मी 0 घेतला x2 काय असेल 1 असेल म्हणजे इथं पहिल्यांदा कॉम्प्लिमेंट होतं. आउटपुट ऑफ XOR गेटला आपल्याला काय मिळतं कॉम्प्लिमेंट म्हणजे इन्व्हर्जन मिळतं. आणि हा जो सब आहे 1 ऍज अ कॅरी म्हणून आपण फुल ऍडर मध्ये ऍड केलाय. त्याच्यामुळे काय होतं बाळांनो बघा इथे हा कॅरी ऍड केल्यामुळे इथं 2s कॉम्प्लिमेंट परफॉर्म होते. इथं काय परफॉर्म होते बाळांनो 2s कॉम्प्लिमेंट परफॉर्म होते. सो व्हॉट एव्हर सबस्ट्रॅक्शन विल बी डन हिअर सो दॅट इज युझिंग 2s कॉम्प्लिमेंट. रिमेंबर दॅट. सो इथं सिम्पली आपण 2s कॉम्प्लिमेंट नंबर सिस्टीम मध्ये बघितलेला आहे. सो 2s कॉम्प्लिमेंटचं एक कुठलंही एक्झाम्पल घ्या 4 बीट साठी आणि ते सॉल्व्ह करायचं. लक्षात आलं इथं 2s कॉम्प्लिमेंटचं कुठलंही एक एक्झाम्पल घ्यायचं आहे आणि सॉल्व्ह करायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि वर्किंग मध्ये काय लिहायचं आहे तर 2 स्टेप मध्ये वर्किंग लिहायचं आहे. सिंपल वर्किंग आहे when sub is equals to 0 then this 4 bit adder subtractor perform the addition. Remember that because the XOR gate output every XOR gate output is as it is. That means whatever you can provide there B0 that should be X0. म्हणजे ज्यावेळी सब इज इक्वल टू 0 असणार आहे त्यावेळी जो B0 असेल तोच X0 असेल. जो B1 असेल तोच X1 असेल. जो B2 असेल तोच X2 असेल. म्हणजे तुम्हाला ऍज इट इज तिथं B1 B2 B3 मिळणार आहे. आणि फक्त तुम्ही युझिंग दिस फुल ऍडर काय करताय किंवा युझिंग दिस 4 बीट ऍडर काय करताय ऍडिशन परफॉर्म करताय. हे नीट लक्षात घ्या. And when this sub is equals to 1 then this all XOR gate perform like as a inverter. So whatever you can provide the input for B साठी तुम्ही कुठलंही इनपुट प्रोव्हाइड करा 4 बीट मध्ये. ओके फॉर एक्झाम्पल 0 0 0 प्रोव्हाइड केलं B0 is 0 B1 is 0 B2 is 0 B3 is 0 then you are getting first the complement. That means
x0 is 1, x1 is 1, x2 is 1, x3 is 1. so इथं मी लिहिले बघा हे सगळं 1 1 होतं आणि पुन्हा हा जो 1 आहे तो काय होतो याच्यामध्ये ऍड होतो म्हणजे ही 2s कॉम्प्लिमेंट परफॉर्म होतो. लक्षात आलं? याचा आपण 2s कॉम्प्लिमेंट घेतो म्हणजे सेकंड बिटचा आपण काय घेतो 2s कॉम्प्लिमेंट आणि तो 2s कॉम्प्लिमेंट आपण पुन्हा युजिंग दिस ऍडर या a च्या इनपुट बरोबर काय करतो ऍड करतो. सो इथं जो काय 2s कॉम्प्लिमेंट मिळेल तो a च्या इनपुट बरोबर काय होतो ऍड होतो अँड वी आर गेटिंग अ आउटपुट ऍज अ सबट्रॅक्शन. आपल्याला जे आउटपुट भेटतं ते ऍज अ सबट्रॅक्शन म्हणून भेटतं. सो दॅट इज द एक्सप्लेनेशन ऑफ व्हॉट 4-bit ऍडर सबट्रॅक्ट. फक्त एवढं लक्षात ठेवा इथं जी सबट्रॅक्शन होते ती युजिंग 2s कॉम्प्लिमेंट होते बाळा आणि हे 2s कॉम्प्लिमेंटचा कन्सेप्ट आपण नंबर सिस्टीम मध्ये ऑलरेडी डिस्कस केलेला आहे ऑलरेडी लर्न केलेला आहे. सो तो एकदा बघा जर तुम्ही विसरला असाल तर 2s कॉम्प्लिमेंटचा कन्सेप्ट एकदा नीट वाचा त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. फक्त इथं एवढं लक्षात ठेवायचं या ब्लॉक डायग्राम मध्ये ज्यावेळी सब 0 असतो देन दिस ब्लॉक डायग्राम परफॉर्म दी ऍडिशन. व्हेन सब इज 0 this block diagram perform addition. Why? Because XOR gate output we are getting like a B input. B input जे काय असणार आहेत त्या पद्धतीने आपल्याला XOR gate चा आउटपुट भेटणार. पण ज्यावेळी सब 1 असतो त्यावेळी काय होतं we are getting this XOR gate like a inverter. हे जे XOR gate आहेत ते परफॉर्म करतात like a inverter and that's why we are getting their output the complement of B input. काय म्हटलं मी कॉम्प्लिमेंट ऑफ B input. B काय जे काय इनपुट असणार आहे B0 B1 B2 B3 4 बिटचं इनपुट ते त्याचा कॉम्प्लिमेंट भेटणार आहे. मी ते फॉर एक्झाम्पल लिहिलं 0 0 0 वी आर गेटिंग देअर कॉम्प्लिमेंट 1 1 1 अँड व्हॉट दिस कॅरी इंडिकेट्स दिस कॅरी ऍडेड टू दिस इन्व्हर्जन दॅट मीन्स वी आर गेटिंग ए 2s कॉम्प्लिमेंट. हा 1s कॉम्प्लिमेंट झाला बाळांनो हा 1s झाला आणि याच्यामध्ये जर आपण 1 ऍड केला तर हा काय झाला 2s कॉम्प्लिमेंट झाला. हे लक्षात घ्या. सो व्हेन वी कॅन ऍड इन 1s कॉम्प्लिमेंट 1 कॉम्प्लिमेंटच्या आन्सर मध्ये 1 ऍड केला तर आपल्याला काय भेटतो 2s कॉम्प्लिमेंट. सो इथं 2s कॉम्प्लिमेंट होतं b चं हे लक्षात घ्या. बी इनपुटचं 2s कॉम्प्लिमेंट होतं आणि ए इनपुटचे जे काही बायनरी नंबर्स असतील ते आपण ऍज इट इज त्या 2s कॉम्प्लिमेंट मध्ये ऍड करतो आणि जे काय आउटपुट आपल्याला भेटतं दॅट इज द सबट्रॅक्शन. लक्षात घ्या दॅट इज द सबट्रॅक्शन ऑफ दॅट इनपुट्स ए अँड बी. इज इट क्लिअर टू ऑल ऑफ यू? विच कन्सेप्ट वी आर गोइंग टू यूज हिअर 2s कॉम्प्लिमेंट कन्सेप्ट आणि त्यासाठीच आपण इथं XOR गेटचे इन्व्हर्टर यूज केले. ओके त्यासाठीच आपण XOR गेटचे इन्व्हर्टर यूज केलं. पहिल्यांदा 1s कॉम्प्लिमेंट घेतला युजिंग XOR गेट आणि हा जो कॅरीचा बीट आहे तो आपण त्याच्यामध्ये ऍड करतो म्हणजे आपल्याला त्या बीटचा काय मिळतो 2s कॉम्प्लिमेंट मिळतो. इज इट क्लिअर टू ऑल ऑफ यू? सो दॅट इज द वर्किंग ऑफ द 4-bit ऍडर अँड सबट्रॅक्टर. सो हिअर दिस टॉपिक इज